सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाएं मुंबई, नवी मुंबई एवं बॉलीवुड की ताजा तरीन खबरें। महिला व मुलींवर अन्याय आणि अत्याचारांच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत। कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत शासन अपयशी ठरत असल्याचा आरोप करत बिलोली येथील गतिमंद मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्याच्या घटनेचा निषेध करत फकीरा पॅंथर द्वारे फकीरा पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली काळा झेंडा आंदोलन करण्यात आले। यावेळी अंबुज पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुकुंद वायदंडे, फकीरा पॅंथरचे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि मातंग समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामध्ये महिला, पुरुष आणि युवा वर्ग देखील सामील झाला होता। यावेळी मेणबत्ती पेटवून कैलासवासी सुनीता कुंडके यांना श्रद्धांजली देखील वाहण्यात आली। त्याचप्रमाणे राज्यातील महिलांना सुरक्षा देण्यात अपयशी ठरलेल्या सरकारविरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली। नराधमांना फाशी झालीच पाहिजे अशी एकच घोषणा यावेळी देण्यात आली। आरोपीला फाशीची शिक्षा, सुनीता कुडकेला न्याय भेटलाच पाहिजे। दरम्यान पत्रकारांशी बोलताना ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांनी सांगितले की अत्याचार झालेल्या युवतीला न्याय मिळावा यासाठी त्यांच्या माध्यमातून हे आंदोलन उभारण्यात आले आहे। त्यांनी अशी देखील मागणी केली की हा खटला त्वरित चालवून नराधमांना शिक्षा द्यावी। आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये जी अन्याय अत्याचाराच्या प्रक्रिया चालू आहेत, या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज हा सुरक्षित नाही आहे। दिनांक 9/12/2020 रोजी नांदेड जिल्ह्यातील बिलोली गावामध्ये हिंदू समाजाचे मागासवर्गीय मुख्यमंत्री शीतल कुडके, सुनीता कुडके या मुलीवर अमानुष बलात्कार करून दगडाने खिचून त्या ठिकाणी हत्या करण्यात आली। त्या घटनेचा निषेध करण्याकरिता आणि त्या प्रस्थापित व्यवस्थेला त्या कुटुंबाला त्वरित न्याय भेटावा याकरिता आज आम्ही काळा झेंड्याचं या ठिकाणी आंदोलन करत आहोत। काळा झेंडा हा विरोधाचं प्रतीक आहे, हा रागाचं प्रतीक आहे, हा द्वेषाचं प्रतीक आहे आणि या काळा झेंड्याच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी दिशा कायदा आणलेला आहे आणि दिशा कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे की 21 दिवसांमध्ये तपास पूर्ण करून त्यानंतर एक डेडलाईन देऊन तो खटला त्वरित संपवावा लागेल। आणि आमची या शासनाला इथल्या न्यायव्यवस्थेला मागणी आहे की हा खटला त्वरित चालवावा आणि त्वरित चालवून त्यानंतर त्या नराधमाला कठोर शासन झालं पाहिजे। ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांनी असा देखील इशारा दिला की जर पीडित मुलीला न्याय मिळाला नाही तर न्यायिक पद्धतीने पुढच्या कोर्टात जाण्याची भूमिका आणि रस्त्यावर उतरण्याचे पाऊल उचलण्याचे धाडस देखील फकीरा पॅंथरच्या माध्यमातून केले जाईल। तर फकीरा पॅंथरच्या नावामध्येच आम्ही सांगितलेलं आहे की फाईट अगेन्स्ट इंग्लिश इंडियन मॅट्रिसिटी, भारतामध्ये असणाऱ्या लोकशाही सदृश राजशाही
मधील अन्याय अत्याचार आणि जातीयवादाविरुद्ध लढा म्हणून संपल्या करतात। ते फकीरापंथर आम्ही जेव्हा स्थापना केली त्यावेळेस आमचा उद्देश हाच होता की या महाराष्ट्र राज्यामध्ये अन्याय अत्याचाराच्या प्रक्रिया चालू आहेत किंवा जे होतात त्यांच्या विरोधात एक न्यायिक मार्गाने आणि रस्त्यावरची लढाई लढण्याकरता तरुणाचं एक संघटन आम्ही त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे। आणि आम्ही केवळ हाच विषय नाही तर समाजावर अन्याय अत्याचार होणारा कुठलाही विषय असो त्या विषयाला घेऊन न्यायिक मार्गाने आणि पर्यायी आम्ही रस्त्यावरची लढाई देखील लढण्यास तत्पर आहोत आणि आम्ही लढणार। या ठिकाणी मी जाहीरपणे सांगू इच्छितो की जर सुनीता कुर्तींना न्याय भेटला नाही आणि त्यामध्ये न्यायालयाच्या माध्यमातून समाधानकारक जर निर्णय लागला नाही त्या ठिकाणी आम्ही न्यायिक पद्धतीने पुढच्या कोर्टात जाण्याची भूमिका त्याचबरोबर रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेणार आहोत हे मी या ठिकाणी जाहीरपणे तर तेथेच अंबुज पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुकुंद वायदंडे यांनी फकीरा पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांच्या कार्यांचे कौतुक करत सांगितले की मातंग समाजावर अन्याय होतो तेव्हा फकीरा पॅन्थर त्यांना न्याय देण्यासाठी कणखरपणे लढाऊपणे त्यांच्या पाठीशी उभी राहते। आज महाराष्ट्रामध्ये जी धूम झाली आहे मातंग समाजावर अन्याय अत्याचाराच्या मालिका चालू आहे सतत मातंग समाजाच्या आया बहिणीचे खून होत आहेत तरुण मुलांचे खून होत आहेत अन्याय अत्याचार महिलावर होतो आहे या सगळ्यांची एक मी प्रतिक्रिया आज अबू आपलं फकीरा पॅन्थर ही अतिशय एक लढाऊ संघटना या मुंबईमध्ये आहे ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते आणि प्रत्येक गोष्टीला मी पाहतो तेव्हापासून की ज्या ज्या वेळेला मातंग समाजावर अन्याय अत्याचार होत असेल ज्या ज्या ठिकाणी त्यावेळेला अतिशय कणखरपणे लढाऊपणे फकीरा पॅन्थर त्या ठिकाणी उभी राहत असते। माझ्या फकीरा पॅन्थरला असेच कायम आशीर्वाद असतील त्याने मी त्यांच्या सतत त्यांच्या पाठीमागे उभे राहणार आहे कारण ही फकीरा पॅन्थर तरुणांची जी संघटना आहे जास्तीत जास्त तरुण ते त्यांच्यासोबत आहे आणि याच तरुणांनी आता ह्याच्या पुढे त्यांनी असेही सांगितले की आता आपण प्रतिक्रिया देणे थांबवून प्रतिउत्तर दिलं पाहिजे। ते असेही म्हणाले की यापुढे मातंग समाजाचा आक्रोश तीव्रपणे जाणवेल त्यामुळे आता राज्य शासनाने याची नोंद घ्यावी। मला असं वाटतं आता आपण प्रतिक्रिया देणं आता तर थांबवायला पाहिजे आता आपण प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली पाहिजे। आता नेहमी दरवेळेला आपण प्रतिक्रिया देतो की कुठेही काही झालं अन्याय अत्याचार की आपण निषेध नोंदवतो आता निषेध नोंदवून आता मला वाटतं कुठेतरी थांबवायला पाहिजे आता आपल्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना आपण प्रत्युत्तर द्यायला शिकलं पाहिजे आणि मला वाटतं मातंग समाजाला हे बाळकडू अगदी लहानपणापासून मातंग समाजाकडे हत्यारंही लहानपणापासूनच मातंग समाजाकडे असतात मातंग समाजाला दानपट्टा लाठी काठी बनाटी या सगळ्या गोष्टी येतात मातंग समाजात मातंग समाज हा लोकसंख्येने प्रत्येक गावामध्ये छोटा असल्यामुळं हा समाज फार आक्रमक नाही पण ह्यापुढे हे सहन आम्ही करणार नाही ह्या आजच्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला शासनालाही सांगू इच्छितो की आता पुरे झालं बस झालं आता ह्यापुढे तुम्हाला आमचा आक्रोश अतिशय तीव्रपणे जाणवेल अशी याची नोंद घ्यावी ही माहिती या ठिकाणी तुम्हाला। ब्युरो रिपोर्ट NMTV न्यूज।